वेलिंग माड्डोळ श्री वेताळेश्वर देवस्थानात शुक्रारा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तार दिवजोत्सव झालो। पळयात दिवजोत्सवाचे कांय खीण। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। आज अक्षय तृतीयेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे आमची अक्षय तृतीया ही ठरलेली आहे। त्यानिमित्त देवाला सकाळी नैवेद्याभिषेक, दुपारी नैवेद्य आणि आमच्या सोहळापूर्वांना नैवेद्य असतो आणि नंतर रात्री आमची दिवज आणि रात्र पालखी असते। पालखीला प्रत्येक भक्तजन आणि महाजन हे सगळे ठरलेले आहेत। गावकार, फौकार, प्रभू गावकर, जलमी, पार्वती, मेस्त आणि सारस्वत ब्राह्मण हे असे मिळून पालखीची सेवा करतात आणि नंतर आमचा अक्षय तृतीयेचा कार्यक्रम बंद होतो।